पोलीस स्टेशनमध्ये पोलीस अधिकाऱ्याला ड्रेसवर नेम प्लेट कुठे आहे हे विचारणाऱ्या मनसेच्या पदाधिकाऱ्यावर शासकीय कामात अडथळा आणल्याचा गुन्हा नोंद करण्याचा पराक्रम पोलिसांनी केला आहे। शासकीय कर्मचाऱ्यावर काम करताना होणारे हल्ले रोखण्यासाठी शासनाने चांगला कायदा निर्माण केला असला तरी या कायद्याच्या आड वसईचे पोलीस कशाप्रकारे मनमानी करतायत हे वास्तववादी चित्र यातून दिसून येते। पोलिसांच्या या मनमानीविरुद्ध मनसेच्या पदाधिकाऱ्याने चक्क या पोलीस ठाण्याबाहेर या पोलिसाविरुद्ध आमरण उपोषण आता सुरू केलं आहे। आजपासून आतापासून मी आमरण उपोषणाला बसलेला आहे। पोलीस चौकीमध्ये जी दादागिरी चालू आहे, सगळेच पोलीस नाही आहेत पण काही पोलीस असे आहेत ज्यांनी आपली दादागिरी लावलेली आहे, गुंडगिरी लावलेली आहे। का पोलीस चौकीमध्ये हजर असलेल्या सर्व पोलीस अधिकाऱ्यांच्या वर्दीवर त्यांची नेम प्लेट विजिबल असली पाहिजे त्यांच्या पदासह, तरी देखील ते सुप्रीम कोर्टाचे आदेश इकडे पालन करत नाही। तर मला सांगताय तुला काय करायचं आहे ते कर, तुझ्यावर गुन्हा दाखल करतो। आणि हे सर्व लोकांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून बघितलेलं आहे।